आज आपण इम्युनिटी सिस्टीम वाढवण्यासाठी सर्दी, कफ, खोकला जाण्यासाठी एक काढा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा चमचा हळद, गूळ, 1 इंच आल्याचा तुकडा, 4 लवंगा, 10-12 तुळशीची पाने, 6-7 मिरी. गॅसवर पॅन ठेवूया. त्यामध्ये 1.5 कप पाणी टाकू. आता आपण अद्रक, मिरे, लवंगा आणि तुळशीची पाने एकत्र कुटून घेऊया. आता पाण्याला उकळी आली आहे. त्यामध्ये आपण जे मिश्रण कुटलं होतं ते टाकूया. हळद टाकूया आणि याला आता अर्धा आटू देऊया. आता याला कमीत कमी 10 मिनिट आटू देऊया, म्हणजे ते पाऊण कप होईल. आता तुम्ही बघू शकता काढा अर्धा आटलेला आहे आणि जे आपण साहित्य त्यामध्ये ॲड केलं होतं त्याचा पूर्ण फ्लेवर त्या काढ्यामध्ये उतरला आहे. आता त्यामध्ये गूळ ॲड करूया. 1 मिनिट बॉईल उकळल्यानंतर आयुर्वेदिक काढा हा तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि हा काढा आपण गाळून घेऊ. आता हा काढा तयार झालेला आहे. हा काढा जर रात्री झोपण्यापूर्वी जर घेतला तर आपला इम्युनिटी सिस्टीम वाढते आणि सर्दी, खोकला, ताप जर काय असेल, बारीक ताप असेल आपल्या अंगात राहत तर तो सुद्धा निघून जातो. आता जगभरात जे विषाणू पसरलेले आहे तर त्यावेळेस तुम्ही जर हा काढा ट्राय केला तर आपल्या बॉडीची इम्युनिटी सिस्टीम नक्की वाढू शकते.